आता ॲक्सिडेंट झाला कार आणि बायका किती झालंय? बाईक बाईक आपण बायका कट मारून दोकान पडली ते गाडयेन ते गाडी आता ती बायकाचे रस्त्यान किती झालंय? तेगे तुकली म्हटलं बायल पाहिलेले कातिमा लागले भुरग्या आता तुम्ही खंय आला त्यांना केप्या केपें 8 टका मारलो तिकीट चोड लागला मार चोड लागला लागला आणि दोगांयक हॉस्पिटल आसा खंयची ती म्हणजे कावरी बायल आहा कावरीची म्हणजे आम्ही हॉटेलां काम करता आणि तो भुरगो काम खंयच्या हॉटेलान? फाटल्यान मुनलायटान सायडीक म्हणल्यार बायल सिरियस आसा? हय